हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत व्हॉट्सअप कॅटलॉगने घरीच फिशिंग टॅकल ऑर्डर करायला. हा नंबर आहे, तर याच्यावर हाय पाठवायचा आहे. बघू शकता विशाल गिल नाव आहे. तर होम बटनवर क्लिक करायचं आहे. आता बघू शकता व्हॉट्सअप कॅटलॉग ओपन झालेला आहे. आपल्याला काय पाहिजे ते याच्यातून सिलेक्ट करायचं आणि कार्टमध्ये टाकायचं. आता स्पॅरो, झिगवॉक हा टॉप वॉटर आहे, पेन्सिल, चीटो शॅड, कॅप्री, हा पॉपर आहे. आपल्याला प्रॉप पेन्सिल घ्यायचे आहेत 7 पीस. तर हे ॲड करू आपल्या कार्टमध्ये. अजून बघूया. आपल्याला पॉपर पण पाहिजे. तर 113 सेंटीमीटरचा पॉपर आहे, 24 ग्राम वेट आहे. तर हा घेऊया एक. सांबा लोर कर्ली टेल, याला पण चांगला रिपोर्ट आहे. स्किप जॅक कर्ल पॅडल टेल आहे, हा पण घेऊया एक. खूप व्हरायटी आहे. आपल्याला रबरच्या लूरसाठी जिगेड पाहिजे, तर जिगेड ॲड करूया. आता आपला पार्सल एकदम कडक पॅकिंग आहे. सील कट करूया. बबल रॅप, डबल रॅप आहे, डबल कोटिंग. प्रॉप पेन्सिल माय फेवरेट. याच्यावर मला जिताडी हुकअप झाली होती 12 मंडी. बघूया 1 2 3 4 5 6 आणि 7 पीस ऑर्डर केले होते. परफेक्टली आलेले. स्किप जॅक, रेड हेड, क्वालिटी.
सांबा कर्ली टेल, बघू शकता चांगला रबर शेड आहे. पॉपर, जिगेड 17 ग्राम, 5 हुक्स. तर आपण मागवलेले सर्व टॅकल आपल्याला एकदम बरोबर आणि त्याच क्वालिटीमध्ये आलेले. पार्सल रिसीव झालंय, अनबॉक्स करतोय. बबल रॅप पॅकिंग आहे. चार लेयर बबल रॅप पॅकिंग होती. तर आपण कट करूया. बघू शकता स्टॉम वाइल्ड आय ग्रीन, पॉपर नोबी 21 ग्राम 10 सेंटीमीटर, लुटॅक मिनो, स्पॅरो लुकानाचा, याच्यात पण 2 लूर आहेत. सेम पॉपर आहेत 4 पीस, पॉपअप रिग 4 पीस, सॉफ्ट आहे आणि हार्ड बॉल आहेत. बघू शकता आपल्याजवळ आलेली आहे लुकानाची स्टोन आयलँड. सिंगल पीस हँडल आहे, स्क्रू फिट. बघू शकता ती फ्री आहे. स्टोन आयलँड ॲल्युमिनियम बॉडी. तर याच्यावर पण आपण लवकरच स्केच काढू. 25 किलो ड्रॅग साऊंड पण चांगला आहे. तर 80-85 हजार रुपये किमतीची रील येते.
तेवढ्या रीलचा ड्रॅग आणि पॉवर दिलेली आहे त्याच्यात. तर नवीन असाल तर ट्राय करू शकता. सॉल्ट स्टोन आयलँड लुकानाची. तर आपले सर्व कंटेंट आपल्याला रिसीव झालेले आहेत. तर थँक्यू डी जेरेमी वेट फिशिंग, विशाल गिल.